नमस्ते. आता मी तुम्हाला रायतो बनवून दाखवतोय. तर मी काय काय सामान घेतलंय ना ते मी तुम्हाला आता सांगतोय. हे मी 100 ग्राम दही घेतलंय. हे दही चांगला फेटून घेतलंय. एक गाजर आणलंय. एक गाजर किसून आहे ना साल काढून स्वच्छ धुवून मी किसून घेतलंय 1 चमचा. हे टोमॅटो पण स्वच्छ धुवून चांगला धुवून घेतलंय आणि बारीक कापून घेतलंय. हा कांदा पण मी बारीक कापून घेतलंय 1 चमचा. काकडी पण मी साल काढून स्वच्छ धुतली आणि कापून घेतली आहे 1 चमचा. हे मीठ घ्यायचं आहे चवीपुरता. हे काला मीठ घ्यायचं आहे चवीपुरता. हे जिरा पावडर चवीपुरती घ्यायचं आहे. मिरची मसाला हा पण आपल्याला थोडासा घ्यायचा आहे. कोथिंबीर थोडीशी घेतली आहे आणि 1 मिरची घेतली आहे. आता मी तुम्हाला काय ना हे सगळं मिक्स करून दाखवतोय. आता मी पहिला आहे ना ह्याच्यात गाजर टाकतोय. आता टमाटा टाकतोय. कांदा टाकतोय. कांदो टोमॅटो टाकलो. आता काकडी टाकतोय. आता याच्यामध्ये मीठ टाकतोय. चवीपुरता मीठ टाकते. काला मीठ टाकते थोडासा. 1 हिरवी मिरची घेतली आहे. ती बारीक केलंय. तुकडे केले आहे बघा ते टाकतोय. कोथिंबीर घेतली आहे थोडीशी बारीक कापून ती टाकतोय. आता हे बघा कसा मिक्स करतोय. तुम्ही पण असा तुमच्या पोरांका आहे ना असा करून द्या चांगला. आपली पोरं कशी भाजीपाला खात नाही ना तेव्हा असं करून द्यायचं. तर त्याच्यावरती मी जिरा पावडर टाकतोय. हे मिरची पावडर टाकतोय. आता आपलं रायतो चांगलं झालो आहे. असं तुम्ही पण बनवा आणि तुमच्या पोरांका चांगला करून द्या. आणि हो रायतो कसं वाटलो ना तो तुम्ही मला कमेंट मध्ये सांगा. आणि माझी ही कोकणी भाषा तुम्हाला कशी वाटली ती तुम्ही मला सांगा. आता मी तुम्हाला दुसरं रायतो बनवून दाखवतोय. आता त्याच्यासाठी पण मी 100 ग्राम दही घेतलंय आहे. 2 चमचे साखर घेतलंय. थोडी काली मिरीची पावडर घेतली आहे. आंबो घेतले आहे कापून. याची थोडीशी फोडं घ्यायची आहे. हे डाळिंब घेतलंय आहे आणि त्याचे दाणे काढून घेतले आहे. ही काकडी कापून घेतली आहे तुकडे करून. हे सफरचंद घेतले आहे. याचे पण मी तुकडे केले आहे. हे 4-5 द्राक्ष घेतले आहे. ही फ्रेश क्रीम घेते आहे 2 चमचा. आता मी तुम्हाला काय ना हे सगळं मिक्स करून दाखवतोय. ही 2 चमचे साखर घेते पहिली. आता त्याच्यात ही क्रीम टाकतोय 2 चमचा. आता क्रीम साखर टाकलंय. आता हे मिक्स करतोय. आता याच्यात साखर टाकलंय क्रीम टाकलंय आणि आता मिक्स केलंय. आता याच्यामध्ये आहे ना मी द्राक्ष टाकतोय. सफरचंदाची फोडं टाकतोय. हे काकडीची फोडं टाकतोय. हे डाळिंब टाकतोय. आता त्याच्यात हे आंबो टाकतोय. आंबो आहे ना कापून घ्यायचो आणि त्याची अशी फोडं करून आता याच्यात सगळं टाकलंय आहे बघा. आता मी हे सगळं मिक्स करतोय. आता काली मिरी पावडर टाकतोय. आपलं रायतो आता चांगलं झालो आहे. असं तुम्ही पण बनवा. आणि आता गरम होत आहे. भरपूरच गरम होऊक लागलाय. आता तुम्ही गरम झालाय की नाही मग पोरांका आणून दही आणून चांगला असं रायतो करून द्या आणि तुम्ही पण खावा. दोन्ही रायते आपले तयार झालेत आहे आणि चांगले झाले आहेत. मस्त झाले आहेत. असे तुम्ही पण बनवा. आणि हे रायते कसे झालेत ते माका तुम्ही जरूर सांगा कमेंट मध्ये. आणि ही माझी कोकणी भाषा माका बोलूक येत नाही पण मी आज ट्राय केली बोलायची आणि मी थोडीशी बोलले. ते तुम्हाला कशी वाटता ती सांगा.